गणपति बाप्पा मोरिया। हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? तर बघा, आता आज आम्ही निघालेलो आहोत पिकनिकला। निमित्त आहे श्रीधरचा बर्थडे। तर आता आपण थांबलेलो आहोत जेवणाच्या ब्रेकसाठी। बघूया जेवण कसं आहे इथे। तर जेवण आलेलं आहे आणि जेवणामध्ये ऑर्डर केली आहे बटर रोटी, आणि श्रीधरसाठी गार्लिक नान आणि पनीर टिक्का मसाला। बघूया टेस्ट कशी आहे। टेस्टी असं जेवण जेवल्यानंतर आपण पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत। आणि ही जी गर्दी दिसते ती आहे इमॅजिकाची। इमॅजिकाच्या इथून आपण पास होत आहोत, तर बाहेरच बऱ्याच लोकांनी गाड्या लावलेल्या आहेत, त्यामुळे इथे खूपच थोडंफार ट्रॅफिक झालं होतं। आणि ही जी समोर दिसते ती राईड आहे इमॅजिकाची। इमॅजिका राईड बघून अबीला वाटत होतं जाऊयात आपण तिकडे। तर आता आम्ही पालीमध्ये एंटर केलेलं आहे आणि पालीचे डोंगर दिसत होते। चला तर आता पुढे बघूयात काय काय मज्जा येते आहे। इकडे जायचे आधी। नव्हतं आलो आपण कधीच। बघू तुझी फुलं दाखव। दर्शन आता देवाचं छान झालेलं आहे बल्लाळेश्वराचं। आता इथे एक कुंड आहे, त्या कुंडामध्ये कासव आहे। तर छान असं दर्शन झालेलं आहे आणि संध्याकाळचे जवळजवळ 5:30 झाले होते। तर रस्त्यामध्ये ना आम्हाला हे असं एक छान असं छोटासा वॉटरफॉल दिसला। शिवाय श्रीधरची मीटिंग सुद्धा होती, सो आम्ही इथे हॉल्ट घेतला आणि आता आम्ही तिकडे वरती छोटा वॉटरफॉल होता तिकडे निघालो होतो ना। वाटेमध्ये असे छोटे छोटे खेकडे वगैरे दिसत होते, तर खूप छान वाटत होतं। अबीर तर म्हणत होता मम्मा छोटा जिवंत खेकडा भेटला तर मी नक्की त्याला पकडेल। म्हटलं खरंच पकडशील का? तर बोलतो हो। म्हणून अबीरला ना खेकडे खूप आवडतात। आम्ही आमच्या गावी गेलो तरी अबीर खेकड्यांच्या शोधात असतो आणि इथे तर त्याला आहे ती संधी आली होती। सो हा छोटासा वॉटरफॉल आहे, म्हटलं थोडं वरती जाऊन बघूयात की पाणी जास्त आहे का। पण पावसाळ्याचे दिवस स्टार्ट झाले होते, सो पाणी जास्त नव्हतं, एक दोन पाऊस पडून गेलेत त्यामुळे हे एवढं पाणी आहे। पण याच्यातसुद्धा अबीर मस्त एन्जॉय करत होता आणि आमच्याबरोबरच इथे अजून एक फॅमिली थांबली होती, तर त्यांचं पण बाळ होतं, ते पण छान एन्जॉय करत होतं। सो श्रीधरची मीटिंग आटोपली होती आणि आता आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो आहोत। अबीरची मी कपडे चेंज केले, वॉटरफॉलमध्ये पूर्ण तो ओला झाला होता। सो आता आम्हाला जिथे जायचं होतं तिकडे आम्ही आलेलो आहोत मॉन्टेरिया रिसॉर्टला। तर हे आहे कर्जतच्या इथे खोपोली साईडला आणि इथे एक छोटंसं प्लेनसुद्धा होतं। चला तर आता आतमध्ये जाऊयात, चेक इन करूयात। तर इथे आपण असणार आहोत 2 दिवस। चला तर बघूयात हे रिसॉर्ट कसं आहे। चेक इन करूयात। आणि असं म्हणतात की नेहमी रूममध्ये एंटर करताना वाजवायचा असतो डोर, कारण की आत जर काही निगेटिव्हिटी असेल तर ती बाहेर जाते। आय डोंट नो किती खरं आहे, पण मी फॉलो करते हे। सो बघूयात रूम कशी आहे। रूममध्ये एंट्री केल्या केल्या सर्व काही वुडनचं दिसत होतं, वुडनचं फर्निचर आणि वॉलसुद्धा वुडन होत्या। आणि हे कपाट होतं, तर अबीरचं चाललेलं की लगेचच आपण कपाटमध्ये आपण कपडे
ठेवूयात, अरेंज करूयात. तर म्हटलं थांब जरा, आता आपण आलेलो आहोत तर आपल्या व्ह्यूअर्सला रूम टूर देऊयात. तर रूम खरंच छान कोझी आणि कम्फर्टेबल वाटत होती. व्ह्यू पण होता, पण रात्रीची वेळ होती त्यामुळे व्ह्यू दिसणार नव्हता. सो AC, फॅन, टॉयलेट वगैरे सर्व क्लीन होतं, व्यवस्थित होती रूम, छान वाटत होतं. तर रूम वगैरे चेक इन करून आम्ही बाहेर पडलेलो आहोत बघायला की कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा त्या कुठे आहेत ते. सो इथे दिसत आहे वॉटर पार्क आणि बाजूलाच वॉल क्लाइम्बिंग होतं. तर त्याचा टाईमसुद्धा निघून गेलेला होता, आत्ता वाजले होते 6:00. आणि हा होता डायनिंग एरिया. डायनिंग एरियाच्या समोरच होतं मोठं असं प्ले ग्राउंड एरिया आणि तिथेच लहान मुलांसाठी छान असं छोटंसं गार्डन होतं, प्ले एरिया होता जिकडे स्विंग्स आणि घसरगुंडी वगैरे होती. आणि त्याच्यासमोरच होतं क्रिकेट पीच. आणि अबीरचं चालेलं चला आता आपण खेळूयात, म्हटलं थांब आधी आपण सर्व काही पाहून घेऊ आणि नंतर मग खेळूयात. होती इथली जीप लाईन जी की आत्ता बंद आहे. तर उद्या सकाळी आम्ही करणार आहोत ह्या सर्व गोष्टी. आणि हा इथला गेम जो एरिया आहे नेटचा, तोही आम्ही उद्या सकाळी एक्सप्लोर करू. चला आता परत जाऊयात खाली. तर अबीरचा आत्ताच चाललाय चल स्विमिंग पूल पण बघून घेऊयात, वॉटर पार्क पण बघून घेऊयात. तर हा इथला होता वॉटर पार्क आणि ह्या स्लायडिंग्स होत्या सर्व. तर म्हटलं आता उद्याची वाट बघ अबीर, आपण उद्या येऊयात, कारण की आता 6:30 वाजले होते 6:30, त्यामुळे सर्व काही बंद होतं इथे. आम्ही फक्त थोडंसं एक्सप्लोअर केलं इकडे, पाहिलं काय काय आहे काय नाही आहे. सो उद्याची मजा घेता येईल. चला तर आता आपण जेवायला जाऊयात. तर खूपच भूकसुद्धा लागली होती आणि आता 8 होते, जेवण ऑलरेडी तयार होतं. चला बघूया जेवणामध्ये काय काय आहे. छान असा हा हॉल होता, इथे लाईव्ह म्युझिक्स पण चालू होतं. आणि बघूयात मेन्यूमध्ये काय काय आहे. जास्त काही क्राऊड नव्हती कारण की 8 नुकतंच जेवण स्टार्ट झालेलं आणि आम्हाला खूप भूक लागली होती, त्यामुळे आम्हीच मला वाटतं पहिले आलो जेवण्यासाठी. बघूयात आता जेवायला काय काय आहे. तर स्टार्टरमध्ये बऱ्याचशा गोष्टी होत्या, फ्रेंच फ्राईज होते, चना सलाड होतं, पिझ्झा काउंटर होतं, शिवाय इथे रोटीमध्ये पण बरेचसे ऑप्शन होते, पास्ता होतं, मूंग डाळ हलवा होतं, बरेचसे व्हरायटीज होते फूडमध्ये. पण माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी काही जास्त खाऊ शकले नाही आज. पण अबीर आणि श्रीधरने मस्त जेवणावरती ताव मारला, त्यांनी खा छान असं एन्जॉय केलं जेवण आजचं. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर ही आहे नेक्स्ट मॉर्निंग. सो आम्ही आलेलो आहोत ब्रेकफास्ट करण्यासाठी. रात्री न जेवल्यामुळे मला फारच भूक लागलेली. तर बघूयात ब्रेकफास्टला काय आहे. तर इथेही बरेचसे पदार्थ होते, मिसळ पाव होती,
पावभाजी होती, शिवाय फ्रूट सॅलड्स वगैरे होते, हेल्दी सर्व नाश्ता होता आणि थोडंसं फास्ट फूड पण होतं. पण ठीक आहे, माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी इडली सांबार अगेन खाल्लं आणि मला तर क्रेविंग होत होती पावभाजीची. तब्येत बरी नसल्यामुळे मी काही पावभाजी खाल्ली नाही, मी आपला हेल्दी नाश्ता केला. आणि आता इथे आलेलो आहोत गेम झोनमध्ये. इथे एक रूम होती आणि वेगवेगळे गेम्स होते इथे, सो आम्ही इथे खेळायला स्टार्ट केलं. अबीर आधी म्हणत होता टेबल टेनिस खेळूयात, नंतर बोलला सापशिडी खेळूयात, मग आता इथे आम्ही सापशिडी खेळतोय आणि मध्ये मध्ये चिडत होता, त्यामुळे आमची अशीच मजा मस्ती चाललेली. इनडोर ॲक्टिव्हिटीज गेम्स जे काही होते ते आम्ही कम्प्लीट केले, खेळलो मस्त एक दीड तास, खूप मजा केली. नंतर इथे ॲडव्हेंचर पार्कला आलो आणि ॲडव्हेंचर पार्कच्या सर्व ॲक्टिव्हिटीज कम्प्लीट केल्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत स्विमिंग पूल एरियामध्ये. सो आता गर्दी कमी होती, सो आम्ही डिसाईड केले की आत्ताच आपण स्विमिंग पूलमध्ये उतरूयात. जशी जशी लोकांची गर्दी होते तशी तशी मजा येत नाही आणि पाणीसुद्धा घाण होतं. आणि इथे सुद्धा मस्त असं DJ सॉन्ग चालू होते, खूप मजा येत होती. अबीर तर फ्लोटवर घेऊन इतकी मज्जा करत होता, मलाही म्हणत होता ये, म्हटलं थांब मी सुद्धा येते. सो मी सुद्धा नंतर पाण्यामध्ये उतरले आणि आम्ही सगळ्यांनी खरंच खूप एन्जॉय केला इकडे स्विमिंग पूल एरियामध्ये. स्विमिंग केल्यानंतर आता आम्ही मस्त चेंज वगैरे करून लंचसाठी ह्या हॉलमध्ये आलेलो आहोत. तर बघूयात आज लंचमध्ये काय काय आहे. सो इथे ऑलरेडी लोक आलेली होती, आम्हालाच थोडा लेट झाला, खूप जाम भूक लागलेली कारण की स्विमिंग पूलमध्ये इतकं मज्जा मस्ती करून खरंच दमायला होतं. सो इथे आहे सॅलेड्स आणि व्हरायटी भरपूर होतं. ॲक्च्युली इथलं ओव्हरऑल फूड होतं ना खरंच खूप तिन्ही, म्हणजे सकाळी ब्रेकफास्टपासून रात्री डिनरपर्यंत किंवा हाय टी, सर्व काही गोष्टी खूपच टेस्टीसुद्धा होत्या आणि जास्त असं तेलकट वगैरे नव्हतं आणि जास्त सोडा मारलेलं जेवण नव्हतं, खूप छान जेवण होतं, त्यामुळे खूप मजा आली जेवायलासुद्धा. तर इथेही बरीच व्हरायटी होती दुपारच्या लंचमध्ये. नॉनव्हेज, शेवटला आईस्क्रीम, असं सर्व सागरसंगीत मेन्यू होता. आणि जेवल्यानंतर म्हटलं आता आपण थोडंसं वॉक वगैरे करूयात. इथे अबीरला थोडंफार खेळवलं, मजा चालली अबीरची. अबीरला हे असे रिसॉर्ट वगैरेमध्ये ना खूप मजा येते. लास्ट टाईम आम्ही 2-3 वेळा गेलो तर त्याला असं वाटतं की नेहमी तिकडे तिकडेच जावं. सो आम्ही जात असतो आधीमध्ये त्याला थोडंसं घेऊन. आणि इथे आता वॉटर पार्क सुरू झालेला आहे, वॉटर पार्कचा टाईम झालेला आहे आणि मस्त असं वॉटर पार्क आहे. छोटंसं होतं पण खूप छान राईड्स होत्या, लिमिटेड राईड्स होत्या, पण जास्त क्राऊड नसल्यामुळे ना खरंच खूप मजा आली. शिवाय इथलं जे पाणी होतं ते जास्त डीप नव्हतं, सो इझिली मस्त उड्या वगैरे मारता येत होत्या. आणि लहान मुलांसाठी स्पेशली खूप छान आहे, मुलं खूप एन्जॉय करतात. आणि अबीर मला ओढून म्हणत होता चला आता त्या साईडला जाऊयात. आणि इथे वरती अशी छान एक बकेट होती, त्या बकेटमधलं पाणी असं पडायचं तर खूप मजा यायची.
ओवरऑल खूप मस्त अशी गाणी वगैरे लावलेली आणि ओवरऑल एक्सपिरियन्स खूप छान होता ह्या रिसॉर्टचा आमचा. आणि आता आम्ही राईडसाठी वरती निघालेलो आहोत. मध्ये असताना ना मस्त पाऊस पडायला सुरुवात झाली आणि वरून मस्त पाऊस पडतोय, खाली पाणी, इतकं छान वाटत होतं, खूप मजा आली. अबीरला मला तर खरं तर यायचंच नव्हतं बाहेर, पण टाईम लिमिट्स होतं, सो श्रीधरने आम्हाला दोघांनाही बाहेर काढलं आणि मस्त रूममध्ये जाऊन आम्ही चेंज वगैरे करून इकडे आलेलो आहोत हायटीसाठी. तर हायटीमध्ये होतं चटणी सँडविच आणि समोसे होते. काही लोक अजून सुद्धा स्विमिंग पूलमध्ये मज्जा करतात ते पावसात. खूपच मजेशीर गेला आजचा दिवस, खूप मजा आली आम्हाला या रिसॉर्टमध्ये. तर आता आपण निघणार आहोत मुंबईच्या दिशेने आणि जाण्याची वेळ झालेली आहे, चेकआउट करायचं आहे आपल्याला. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि जर व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा प्लीज, कारण की आपण असेच नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येणार आहोत. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर मला छान मोटिवेशन मिळेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. भेटूया लवकरच. बाय बाय, टेक केअर.